स्वागत आहे सर्वांचं. आज आपण पाहणार आहोत गरमागरम तांदळीची भाजी कशी बनवायची ते. तर प्रत्येकाच्या घरात ही भाजी बनवली जाते, पण मी ज्या प्रकारे बनवलेली आहे त्या प्रकारे तुम्हीही बनवून बघा. नक्कीच तुम्हाला ही भाजी जास्त आवडेल आणि तुम्ही 2 घास जास्तच खाल. तर इथे मी 2 चमचे तेल घेतलेले आहे आणि याच्यामध्ये एक मोठा कांदा आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. पालेभाजी करायची म्हटलं की लोखंडी कढई ही फार महत्त्वाची असते, कारण की लोखंडी कढईमुळे लोह जे असतं ते भाजीद्वारे आपल्या पोटामध्ये जातं. त्यामुळे शक्यतो लोखंडी कढईचाच वापर इथं करावा. त्यानंतर इथे मी लसूण आणि मिरच्या 4 मिरच्या आणि 7-8 लसूण पाकळ्या याची पेस्ट मी टाकलेली आहे. त्याच्यामुळे छान चव येते आपल्या भाजीला. तर सर्व पदार्थ हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे चिमूटभर हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे सुद्धा चव जास्त चांगली लागते पालेभाजीला. पालेभाजीमध्ये शक्यतो हिंग हा टाकलाच जातो. तर त्यानंतर इथे आता मुगाची डाळ जी आहे ती मी इथं भिजवून घेतलेली आहे. तर साधारण 2 चमचे अशी इथं मुगाची डाळ मी घेतलेली आहे आणि ती पाण्यात भिजवलेली होती 15 मिनटं. त्यामुळे ती लवकर शिजते भिजवून घेतल्यामुळे. तर इथे ही डाळ टाकून आता परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. डाळ नीट परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे. तर इथे मी तांदळीची भाजी जी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. बारीक बारीक पानं फक्त याची मी घेतलेली आहेत आणि पाण्याने स्वच्छ धुवून इथे मी ही भाजी घेतलेली आहे. तर थोडी थोडी करत आपल्याला इथे भाजी टाकायची आहे, नाहीतर कढईमध्ये हलवता येत नाही. तर अशी थोडी थोडी करत इथं मी भाजी टाकलेली आहे. आणि मीठ जे आहे ते आपल्याला थोडंसं भाजी परतल्यानंतरच टाकायचं आहे. जर तुम्ही आधीच मीठ टाकलं तर भाजी जास्त खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे भाजी व्यवस्थित परतून घेतल्यानंतरच आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे. तर आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथे मी मीठ टाकत आहे चवीनुसार. थोडंसं कमी मीठ टाकायचं आहे, नाहीतर भाजी जास्त खारट होण्याची शक्यता असते. तर आता इथे भाजी परतून आता व्यवस्थित त्याला पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मूग व्यवस्थित शिजले जातात. त्यानंतर याच्यामध्ये चमचाभर कूट टाकायचं आहे शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं. शेंगदाण्याचं कुटामुळे छान चव येते, तर तुम्हीही नक्की टाका याच्यामध्ये. आता यातलं पाणी सुकून भाजी आपली तयार झालेली आहे. फार कमी वेळ लागतो भाजी तयार व्हायला. तर अशी ही तांदळीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. या पद्धतीने तुम्हालाही नक्कीच आवडेल. चला तर मग सर्व करूया गरमागरम तांदळीची भाजी. जे नवीन स्वयंपाक करत आहेत त्यांच्यासाठी ही भाजी करायला फारच सोपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला तांदळीची भाजी? तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.